नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे माझे YouTube चॅनल मध्ये। तर आपण बघणार आहोत या व्हिडिओ मध्ये CGPA कॅल्क्युलेशन, CGPA कन्वर्जन परसेंटेज मध्ये कसं करायचं, आणि ही जी प्रणाली आहे तर ते मी फक्त पुणे विद्यापीठा संदर्भात सांगणार आहे। तर बाकीच्या विद्यापीठांचं मला माहित नाही, फक्त पुणे विद्यापीठाने जे सर्क्युलर काढलं होतं तर त्यानुसार कसं कन्वर्जन करायचं परसेंटेज मध्ये फ्रॉम CGPA, कारण आजकाल परसेंटेज येत नाही, फक्त CGPA येतो, तर त्याचं रूपांतर कसं करायचं आणि त्याच्यावरनं कॅल्क्युलेट द मार्क्स ऑब्टेन। मॅक्स मार्क्स आता सगळ्यांना माहितीच आहेत किंवा रिझल्टमध्ये मॅक्स मार्क्स येतात, पण आजकाल ऑनलाईन पद्धती असल्यामुळे ते टोटल मार्क्स पण येत नाहीत। तर त्याच्यासाठी मार्क्स कसे ऑप्टेन करायचे CGPA वरनं, परसेंटेज तर काढणारच आता आहोत आपण, पण मार्क्स पण कसे कॅल्क्युलेट करायचे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। आणि बरेच वेळा तुम्हाला याची गरज पडणार आहे, कारण ज्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करतात PG साठी किंवा दुसऱ्या विद्यापीठांमध्ये किंवा कुठे ॲडमिशनसाठी तुम्ही अप्लाय करत असाल तर तुम्हाला टोटल मार्क्स विचारतात, तर त्यासाठी तुम्हाला हे बघणं गरजेचं आहे कन्वर्जन टेबल। व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। गुगल मध्ये आल्यानंतर टाइप करा SPPU CGPA 2% सर्क्युलर, म्हणजे पुणे विद्यापीठाचं CGPA 2% जे सर्क्युलर आहे, तर त्याच्या खाली तुम्हाला वेबसाईट दिसेल, तर त्या वेबसाईट वरती क्लिक करा। आणि वेबसाईट वरती क्लिक केल्यानंतर बोर्ड ऑफ स्टडीजने हे सर्क्युलर काढलेलं आहे, तर इथं तुम्हाला ते दिसेल, तर त्याच्यावरती क्लिक करा। आणि या सर्क्युलर नुसार तुम्हाला आता तुमचे जे काही पर CGPA स्कोर आहे कम्युलेटिव्ह ग्रेड पॉइंट ॲव्हरेज, तर त्याचं रूपांतर तुम्हाला परसेंटेज मध्ये करण्यात येत आहे, आणि हे 2019-20 पासून हे लागू झालेलं आहे। आणि याचं कॅल्क्युलेशन करण्यासाठी आता इथे खाली फॉर्म्युला दिलेला आहे ऑफ परसेंटेज ऑफ, आणि त्यानंतर तुम्हाला ग्रेडनुसार प्रत्येक कम्युनिटी ग्रेडनुसार कुठला तुम्हाला ग्रेड भेटलेला आहे तर त्यानुसार तुम्हाला हे कॅल्क्युलेट करायचं आहे। आता तुम्ही रिझल्टमध्ये बघू शकतात की तुम्हाला आउटस्टँडिंग ग्रेड भेटलाय का, A+ भेटलाय का, ए भेटलाय, B+ किंवा BCD, आणि तशा पद्धतीने तो फॉर्म्युला तुम्हाला अप्लाय करायचा आहे। तर आपण एक उदाहरण म्हणून सोडणार आहे एक्सेलमध्ये त्याला कसं कॅल्क्युलेट करायचं, तर मी तुम्हाला दाखवणार आहे, आणि हे सर्क्युलरनुसार तुम्ही बाकीचे फॉर्म्युले ॲडजस्ट करू शकतात। कॅल्क्युलेशनसाठी सगळ्यात पहिल्यांदा बघा तुमचा रिझल्ट। आता रिझल्टवरती इथं मी दाखवलेला आहे, हा माझा रिझल्ट आहे, तर या रिझल्टवरती खाली सगळ्यात लिहिलेलं आहे तर ते म्हणजे CGPA स्कोर। CGPA आणि SGPA हा वेगळा प्रकार आहे, तर CGPA स्कोर आपल्याला घ्यायचा आहे, तर इथं तुम्हाला दिसतंय CGPA थोडं सांदूक दिसत असेल, आणि SGPA हा सेमिस्टर ग्रेड पॉइंट आहे, तर आपल्याला कम्युलेटिव्ह ग्रेड पॉइंट घ्यायचा आहे, आणि माझा फायनल ग्रेड जो आलेला आहे तो आहे A। तर त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवतो ते व्यवस्थित। अजून जसं मी तुम्हाला सांगत होतो रिझल्टवरती दोन प्रकार येतात, एक म्हणजे CGPA कम्युलेटिव्ह ग्रेड पॉइंट ॲव्हरेज, आणि दुसरा येतो सेमिस्टर ग्रेड पॉइंट ॲव्हरेज। तर आपल्याला सेमिस्टर ग्रेड पॉइंट ॲव्हरेज घ्यायचं नाही, आपल्याला काय घ्यायचं कम्युलेटिव्ह ग्रेड पॉइंट ॲव्हरेज जो तुम्हाला रिझल्टवरती दिसेल। आणि त्याच्यानंतर पुढचा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे तुम्हाला ग्रेड कोणता आलाय, तर याच्यामध्ये A+ असू शकतो, A असू शकतो, B असू शकतो, B+ असू शकतो की आउटस्टँडिंग असू शकतो। तर हा ग्रेड का महत्त्वाचा आहे, कारण ग्रेडनुसार फॉर्म्युला चेंज होतो ॲज पर द सर्क्युलर। आता फॉर एक्झाम्पल मला जे मार्क पडलेले आहेत तर माझ्या फायनल रिझल्टवरती असं आलेलं आहे CGPA 7.432 फायनल ग्रेड A। तर यानुसार आता आपण फॉर्म्युला कॅल्क्युलेट करणार आहोत त्याचं परसेंटेज मध्ये कसं कन्वर्ट करायचं। तर मी आता एक्सेल मध्ये आहे, तर हे कॅल्क्युलेशन तुम्ही कॅल्क्युलेटरवर करू शकतात किंवा मोबाईलवर पण करू शकतात, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक्सेल ओपन केलेला आहे। हा जो टेबल आहे जो सर्क्युलर मध्ये दिलेला आहे तर मी इथं तो पेस्ट केलेला आहे, आणि आता तुम्ही बघू शकता की माझा जो ग्रेड आहे तो A आहे। आता परसेंटेज कॅल्क्युलेट करण्यासाठी आता इफ A ग्रेड, तर मला A ग्रेड ऑप्टेन झालेला आहे, देन
10 इंटू सीजीपीए मायनस 7.5। तर मी इथं तुम्हाला दाखवतो पर्सेंटेज मध्ये त्याचं कसं रूपांतर करायचं। तर त्याच्यासाठी तुम्ही जर एक्सेल वापरत असाल किंवा तुम्ही हे मोबाईलवर पण करू शकतात किंवा कॅल्क्युलेटरवर पण करू शकतात। आता एक्सेल वापरत असाल तर इक्वल टू साईन दाबा सगळ्यात पहिल्यांदा, आणि त्यानंतर ए ग्रेड आहे तर ए ग्रेड म्हणून मी तो ए ग्रेडचा फॉर्म्युला घेणार आहे। 10 इंटू, आता 10 इंटू त्याच्यासाठी स्टार दाबा एक्सेलसाठी इंटू करण्यासाठी, आणि तुमचा सीजीपीए काय स्कोर आलाय तो आहे 7.432 मायनस, मायनस काय सांगितलं त्याने 7.5, तर मायनस 7.5 मी कॅल्क्युलेट करणार आहे। आता माझं जे पर्सेंटेज भेटलेले आहे तर ते पर्सेंटेज आहे 66.82। आता इथपर्यंत सगळ्यांना लक्षात आलं असेल। आता याच्या पुढे मला काय करायचंय, मला सपोज माझे टोटल काढायचे, तर टोटल कशी काढणार? आता हे पर्सेंटेज तर तुमचे कॅल्क्युलेट झाले, बट बऱ्याच वेळा तुम्हाला विचारलं जातात कुठेही पण अप्लाय करताना की तुमचे टोटल मार्क्स किती, तर टोटल मार्क्स काढण्यासाठी सीजीपीए नुसार आपल्याला पुन्हा पाठीमागे थोडंसं कॅल्क्युलेशन करावं लागेल। तर ते काय करावं लागेल मी तुम्हाला सांगतो। आता आपल्याला टोटल मार्क्स काढायचे, तर टोटल मार्क्स काढण्यासाठी आता हे बघा, तुमचे फर्स्ट इयर, सेकंड इयर, थर्ड इयर, फायनल इयर, जे कोर्सेस 3 वर्षाचे आहेत त्यांनी 3 वर्ष कन्सिडर करा, जे 4 वर्षाचे आहेत त्यांनी 4 वर्ष, आणि हे सेमिस्टर 1 ते 8 किंवा 1 ते 6 ज्यांचे 3 असतील त्यांच्यासाठी, आणि मॅक्स मार्क्स जे आहेत तर हे तुमच्या कोर्स स्ट्रक्चरमध्ये किंवा सिलेबसमध्ये दिलेले असतात किंवा तुम्हाला रिझल्टवरून सुद्धा दिसून येतात। हे पहिल्यापासून तर 8व्या सेमिस्टरपर्यंत हे टोटल मार्क्स तुमच्या रिझल्टवरती किंवा तुमच्या कोर्स स्ट्रक्चरमध्ये किंवा सिलेबसमध्ये आहेत, आणि टोटल आता झाले 9200 मार्क्स या 4ही सेमिस्टरचे। कारण आपण सगळेच मार्क्स इथं का कन्सिडर करतोय, कारण सीजीपीए हा जो आहे हा 8ही सेमिस्टरचा आहे, म्हणून आपण टोटल मार्क्स सीजीपीएवरून काढणार आहोत। तर यासाठी एक फॉर्म्युला वापरायचा, मार्क्स ऑप्टेन इक्वल टू पर्सेंटेज इंटू मॅक्स मार्क्स डिवायडेड बाय 100। तर याला मी थोडंसं रिस्ट्रक्चर केलेलं आहे, जसं आपण पर्सेंटेज कॅल्क्युलेट करण्यासाठी फॉर्म्युला युटिलाइज करतो तर थोडंसं फक्त त्याला पर्सेंटेज लेफ्ट हँड साईडला वरून राईट हँड साईडला आणलेलं आहे। तर मग मी इथं काय करणार आहे, हा फॉर्म्युला सेट करणार आहे। आता मला पर्सेंटेज किती पडलेले आहेत तर याच्यासाठी मी इक्वल टू दाबन, आणि इक्वल टू दाबल्यानंतर पर्सेंटेज जे आहेत ते आहेत 66.82 इंटू, तर त्याच्यासाठी स्टार ते 9200 आणि डिवायडेड बाय, तर डिवायडेड बाय द साईन डिवायडेड बाय 100। आता तुम्ही इथं बघू शकतात की हे झाले माझे टोटल मार्क्स। मी तुम्हाला थोडंसं झूम करतो त्याच्यासाठी, तर हे झाले माझे टोटल मार्क्स। आता इथं बघा, टोटल मार्क्स टाकताना शक्यतो तुम्हाला डेसिमल टाकायचं नाही, तर डेसिमल कसं टाकायचं नाही, आता ह्या मार्क्सला किती मार्क्स मिळायचे तुम्ही, तर ह्या मार्क्सला तुम्ही जर हे 5 जर पुढं असेल, म्हणजे 5 जर पुढं असेल, म्हणजे 50 थोडक्यात जर पुढं असेल, किंवा 50 जर आलं तर ते फक्त 5 दाखवल, 51 जर आलं तर ते 50 पुढं दाखवल, तर मग त्यावेळेस तुम्ही ते काय करायचं, इथं 48 करून घ्यायचं। आता हे 44 आलेलं आहे, तर त्याच्यासाठी मी याला 47 ठेवणार आहे। 0.5 जर पुढे गेलं तर त्याला 48 कन्वर्ट करा, नाहीतर आहे तसंच ठेवा। तर याला मी हे जे काय आन्सर जे आलेलं आहे ते आन्सर आहे 6147, हे झाले माझे टोटल मार्क्स। तर हे काय करायचं, आता ज्यावेळेस तुम्ही कुठे अप्लाय करता तर तुम्हाला कन्वर्जन टेबल मागितला जातो, तर कन्वर्जन टेबल हे अशा पद्धतीत तुम्ही डिझाईन करू शकता एक्सेलमध्ये, आणि हा कन्वर्जन टेबल तुम्ही अपलोड करायचे। आता याला अपलोड कसं करणार, हे बघा, कंट्रोल पी म्हणजे किंवा प्रिंटचा ऑप्शन तुमच्या कम्प्युटरवरती येतं, तर मी कंट्रोल पी इथं दाबणार आहे आणि याचं PDFमध्ये कन्वर्जन करणार आहे। तर हे बघा, कंट्रोल पी आणि फाइंडिंग अवेलेबल प्रिंटर्स, तर इथं प्रिंटर विचार, तर ॲक्च्युली मला हे पेज सेटअप करावं लागेल याच्यासाठी, तर तो पेज सेटअप तुम्ही करून घ्या तशा पद्धतीत। तरी पेज सेटअप झालेलं नाही आहे, त्यासाठी अजून एक पर्याय आहे,
तर इथं तुम्हाला दिसत आहेत डायमेन्शन्स दिलेले आहेत. तर मी आता पहिल्यांदा आपलं जे होतं ते लेटर होतं, तर लेटर झाल्यामुळं ते बाहेर जात होतं, तर ते मी लीगलमध्ये केलं आहे. किंवा तुम्ही याच्यापैकी कुठलाही पर्याय वापरू शकतात जे तुम्हाला सोयीस्कर राहील. तर जसं मी आता हे वापरले लीगल, आता लीगल वापरल्यानंतर साधारणतः सगळ्याच गोष्टी आल्यात, फक्त हे मार्क्स थोडंसं बाहेर गेले. आणि याची प्रिंट घेऊ शकतात किंवा ह्याची झेरॉक्स तुम्ही काढू शकतात आणि ती अपलोड करू शकतात, किंवा डायरेक्टली अशा पद केलं तरी ते चालून जाईल. याच्या व्यतिरिक्त अजून काही अडचणी असतील तुम्हाला तर मला कमेंट बॉक्समध्ये टाका, मी नक्कीच ते सोडवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.